नमस्कार. पोळे प्रुडंट खबरो. बीजेपीचे 29 उमेदवार डिक्लेअर. 18 आमदार. सांतांद्रे रामाराव, मडगाव शर्मत, सावटे गणेश, पेडणे आल्लेकार, मया काणकोणा घासाघीस चालूच. काँग्रेसीचे पहिले 27चे लिस्ट. सगळे सिटिंग आमदार क्लियर. अलायन्स मात हुमकळी. गोवा फॉरवर्डाचे साळगाव वेळीचे रडले. निर्णय शुक्रारा. पार्सेकार मुख्यमंत्री पदाचो उमेदवार न्ही. वेचून आयिल्ले आमदार थारायतले. गरज पडल्यार केंद्रांतल्यान लिडर. बंडखोरांक थंड करूंक गडकरी गोंयांत. काँग्रेसीचे लिस्ट कांय जाणांक कोत्र. कुंकळे जोखी सल्लो भायर. सांताक्रूज रुदोल्फूय अपक्ष. सांतांद्रे धाकू मडकयकार, पेडणे विठूची घुसमट. आनी कॅन्डिडेटांच्या लिस्टांत बीजेपीतूय घुसमट. वास्को साळकार सल्लो भायर. रावता अपक्ष. काणकोणा तवडकाराची बीजेपी ऑफिस बॅरर्सांक घेवन प्रेशर टॅक्टीक. मया वेल्या वयर शांतता. बीजेपीचे पहिले लिस्ट आयले. फायनल डिक्लेरेशन जेपी नड्डान सकाळी केले. तातूंत 18 आमदार. सांतांद्रे रामाराव वाघ, पेडणे आल्लेकार, सावड्डे गणेश, मडगांव शर्मत, काणकोण मये धरून 6 मतदारसंघांनी अजून घासाघीस चल्ल्या. फुडल्या लिस्टांत काणकोण चड करून विजय. मया झाटियाक. पहिल्या राऊंडात वाद नासतना क्लियर जाल्ले ते 21 उमेदवार हे लिस्ट दिल्ली बीजेपीचे पार्लमेंटरी बोर्डान डायरेक्ट तिकेटे खातीर क्लियर केले. मांद्र्या लक्ष्मीकांत पार्सेकार, हर्डोण्या ग्लॅन टिकलो, थिवे किरण कानोळकार, म्हापशा फ्रांसिस डिसोजा, शिवोले दयानंद मांद्रेकार, कळंगूट मायकल लोबो, सालिगांव दिलीप परुळेकार, पणजे सिद्धार्थ कुंकळेकार, ताळगांव दत्तप्रसाद नाईक, साखळे प्रमोद सावंत, शिरोड्या महादेव नाईक, कुडचड्यार निलेश काब्राल, कुंकळे राजन नाईक, फातोर्डा दामू नाईक, सांग्यार सुभाष फळदेसाय, कुठ्ठाळे अलिना साल्डना, मुरगांव मिलिंद नाईक, दाबोळे माविन गुदिनो, वास्को कार्लूस आल्मेदा, कुट्टरी आर्थूर डिसिल्वा. दुसऱ्या राऊंडात बीजेपीन क्लियर करून दिल्ली धाडिल्ले ते 5 सीट क्लियर जाल्यात. ते अशे: परवरे गुरू पावसकार, मडकय प्रदीप शेट, केप्यां प्रकाश वेळीप, कुंभारजुवा पांडुरंग मडकयकार, दिवचले राजेश पाटणेकार. या 5 सीटांचेर 2-3 राऊंड जाले. पर्रीकारा कडेन आमदार कार्यकर्ते आनी इत्सुकांची बरीच घासाघीस जाली. मात तांची नांवां निमणे दिल्ली फायनल केली. पेडण्यां राजन आल्लेकार, मडगांव शर्मद रायतुरकार, सावड्ड्यां गणेश गांवकार, सांतांद्रे रामराव वाघ, सांताक्रूज हेमंत गोलतकार. मात ह्या 6 मतदारसंघातले पर्ये वाळपय सोडल्यार बाकीचे 4 मतदारसंघांनी बंडखोरीचे फाटभुंयेर अजून घासाघीस चल्ल्या. हे लिस्ट निमणे येतले. काणकोणा विजय पै खोत वा रमेश तवडकार, मया प्रवीण झाटिये वा अनंत शेट, फोण्या संदीप खाणेपारकार वा सुनील देसाय, प्रियोळ विश्वास सतरकार वा संदीप निगळे, पर्या विश्वजीत कृष्णराव राणे, वाळपय सत्यविजय नाईक. उमेदवारी फायल करपाक बीजेपी कॅन्डिडेटां कडेन आतां फक्त 6 दीस उरल्यात. बंडखोरांक थंड करपा खातीर बीजेपीचो इलेक्शन स्ट्रॅटेजिस्ट नितीन गडकरी 2 दिसां खातीर सध्या गोंयांत आयला. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट. काँग्रेसीचे पहिले 27चे लिस्ट आयले. सिटिंग आमदारांक तिकेट. काँग्रेस गठबंधनाक तयार. मात गोवा फॉरवर्डाक सीट शेअरिंग मानवल्ले ना. ते शुक्रारा निर्णय घेतले. साळगांव आनी वेळीचेर अडला. वेळी काँग्रेसीन आपलो उमेदवार जाहीर केला. मात तो सीट गोवा फॉरवर्ड मागता. साळगांवाय ओढाताण. बाबूश मात फ्रेंडली मुडांत आसा. काँग्रेसीचे पहिले 27चे लिस्ट आयला ते अशे: सगळे सिटिंग आमदारांक क्लियर केल्या. मांद्रे दयानंद सोपटे, पेडणे विकेश असोटीकर, दिवचल मनोहर शिरोडकर, थिवी निळकंठ हळणकर, हळदोणे अमरनाथ पणजीकर, ताळगांव जेनिफर मोन्सेरात, सांतांद्रे फ्रांसिस सिल्वेरा, साखळे धर्मेश सगलानी, पर्ये प्रताप सिंग राणे, वाळपय विश्वजीत राणे, फोण्या रवी नाईक, शिरोड्या सुभाष शिरोडकर, मडगय उर्मिला नाईक, मुरगांव संकल्प आमोणकर, दाबोळे फ्रांसिस जुझे नुनेस,
कुठ्ठाळे गिल्बर्ट रॉड्रिग्स, नुवे बाबाशान डिसा, कुडतरी आलेक्स रेजिनाल्ड, मडगांव दिगंबर कामत, नावेली लुइझिन फालेरो, कुकळे क्लाफासिओ डायस, वेळी फिलिप नेरी रॉड्रिग्स, केपे बाबू कवळेकार, कुडचडे रुजारियो फर्नांडीस, सावड्डे शंकर किल्लपालकर, सांगे सावित्री कवळेकार, काणकोण इजिदोर फर्नांडीस. हे सीट काँग्रेसीन अजून डिक्लेअर केल्ले ना. तातूंतले 5 गोवा फॉरवर्ड, एनसीपी आनी बाबुशाचे युजीक वचपाचे. म्हापशा, शिवोले, साळगांव, कलांगूट, पर्वरे, पणजे, सांताक्रूज, कुमारजुवा, मये, प्रियोळ, वास्को, फातोड्ड्या आनी बाणावले. युती करपाचे लिडरांचे एकमत आशिल्ले. मात सिटांचेर फाटले 2 दीस काँग्रेस, गोवा फॉरवर्ड आनी एनसीपीच्यो वाटाघाटी आनी घासाघीस चलताली. कार्यकारिणीच्या बसकेक जी आज आमचे अध्यक्ष प्रभाकर तिंगलेच्या अध्यक्षते सकल झाली तातूंत भितर कार्यकारिणीन आपले ओपिनियन दिला, एक आपलो विचार मांडला. पण आमचो जेन्ना मेंटर आमदार विजय सरदेसाय येतलो तेन्ना आमची फुल फ्लॅज मिटींग जातली परती ताजे बरोबर सगळो सारासार विचार करून हाजे बाबतीत आमी फुडलो निर्णय घेतले जो आमी तुमकां कळयतले. बीजेपीक सत्तेपासून भायर दवरून आमचो युगो ना, पूण तरी आसतना आमी फेरविचार करतले की अशें न्ही की युगो ना हाजोर तसो की आमी सरेंडर जालात किंवा आमकां गरज आहा. आमकां गोंयच्या लोकांक बीजेपी भायर दवरपाची गरज आहा आनी त्या सायडीन कितें करपाक जाय ताजो विचार आमी बसून परत करतले. आमचो आक्षेप हाजेर आसा की काँग्रेसीन जो कॅन्डिडेट थंय जाहीर केला फिलिप नेरी रॉड्रिगीस हाजी बीजेपीन विधानसभेंतल्यान पोटली करून व्हेल्ली, पोटली केल्ली तेका पुलिसां सांगून. असो आरएसएसा कडेन आनी बीजेपी कडेन संगनमत करपी कॅन्डिडेट, अलायन्स करपी कॅन्डिडेट जर ते जर वेळी दिता जर जायत जाल्यार ताजी इतली आनी नाचक्की काँग्रेस पक्षाची ना. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट. पार्सेकार मुख्यमंत्री पदाचो उमेदवार न्ही, फुडले आमदार फुडारी थारावंक शकतात. गरज पडल्यार केंद्रांतल्यानय गोंयांक लिडर येवंक शकता म्हूण बीजेपीचो गोवा इलेक्शन इन्चार्ज नितीन गडकरी उलयला. माध्यम प्रस्न अजून सारको सुटिल्लो ना. फुडलें सरकार जाग्यार घालपाचो यत्न करतले म्हूण गडकरी उलयलो. बीजेपीतले बंडखोरांक थंड करपाक तो गोंयांत आयला. 29 उमेदवार फायनल केले आहेत आणि बाकीचे पण आम्ही येत्या 2 दिवसात 3 दिवसात पूर्ण करू. आणि मला विश्वास आहे की आम्ही स्वतःच्या ताकदीवर मागच्या वेळेपेक्षाही जास्त सीटा जिंकून गोव्यामध्ये बहुमत मिळवू आणि निश्चितपणे आमचं सरकार येईल. आमचे जे नवीन आमदार निवडून येतील ते आमदार नवीन नेत्याची निवड करतील आणि हा नेता आमदारांमधून होणारा देखील असू शकतो किंवा केंद्रातूनही आम्ही पाठवू शकतो. पण लोकशाही मार्गाने नवीन निवडून येणारे आमदार त्याची निवड करतील आणि एक स्थिर सरकार 5 वर्ष गोव्याला आम्ही देऊ. ही निवडणूक माननीय मनोहर पर्रीकर, लक्ष्मीकांत पार्सेकर, श्रीपाद नाईक, तेंडुलकर आमचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढवतो आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर जे निवडून येणारे आमदार आहेत ते नवीन नेत्याची निवड करतील. आमच्या या पार्टीत पार्लमेंटरी बोर्ड असतं आणि लोकतांत्रिक पद्धतीने नवीन नेत्याची निवड होईल. नवीन नेता हा आमदारांमधून देखील त्याची निवड होऊ शकते किंवा नवीन नेता दिल्लीतून देखील आम्ही योग्य वाटलं तर दुसऱ्या कोणी नेत्याची देखील आमदारांच्या व्यतिरिक्त नेत्याची निवड पार्टी आमदारांच्या संमतीने करेल. मैंने अपनी बात साफ कह दी. आपको क्या अर्थ निकालना वो आप निकालें. आई डोंट वांट टू गिव द आंसर ऑफ दिस. आई एम वेरी मच क्लियर अबाउट इट. मैंने बहुत साफ रूप से कहा है कि पार्टी ने ये तय किया है और हमारे पास कोई नेताओं की कमी नहीं है. चुने हुए एमएलए है वो अपना नेता नया चुनेंगे और चुना हुआ नेता एमएलए से भी आ सकता है जो आमदारों पर डिपेंड है. और आमदार कहेंगे तो सर इसका अर्थ आपको समझ में आना चाहिए कि अगर आमदार चाहेंगे तो आमदार जो नहीं है ऐसा भी व्यक्ति बन सकता है. एनीबडी. Gadkari ji, don't you think by broadening the pool of leadership, by saying also that open for Delhi leaders, you are confusing Goan voters at least? Not at all. I am giving opportunity to the voters कि हम लोग ये भी कर सकते हैं वो भी कर सकते हैं. तो इसमें कोई ये नहीं है क्योंकि अलग अलग देखो चुनाव हमको जीतना है तो हमको सभी प्रकार के फेसेस को कैश करके हम ज़्यादा से ज़्यादा वोट मिलाने की कोशिश करेंगे. मैंने वो ऑप्शन ओपन रखा. हो भी सकता है नहीं भी हो सकता है. शायद ये भी हो सकता है कि एमएलए फिर से लक्ष्मीकांत पार्सेकर को बनाए तो ये भी बन सकता है. कोई संभावना को मैं नकार नहीं रहा हूँ. मैंने कहा संभावना खुली है इतना ही कहा.
की प्रत्येक राज्यामध्ये तिथल्या स्थानिक मातृभाषेतून शिक्षण होतच आणि आम्ही याचं समर्थन नेहमीच केलेलं आहे. गोव्यामध्ये ग्रांट येतात ती फक्त मायनॉरिटी स्कूल, ती पण इंग्लिश मीडियम स्कूल. माझ्या माहितीप्रमाणे या विषयावरही पण निश्चितपणे मार्ग काढण्याची सरकारची तयारी आहे आणि नवीन आलेलं सरकार निश्चितपणे या इश्यूला ॲड्रेस करणार आहे. तुमचं म्हणणं आहे याच्यावर मार्ग अजून निघालेला नाही? नाही, ज्या बाबतीत ज्या लोकांचे प्रश्नावरील चर्चा होत असताना मी पण त्यात होतो आणि अनेक विषयावर चर्चा झालेली आहे. सरकारमध्ये काम करत असताना सरकारचे नियम असतात, त्याची पद्धती असते आणि आम्ही त्यांना सांगितलं की आपण याच्यावरही पण मार्ग काढूया. सध्याच्या धोरणात बदल होऊ शकतो कशात? या माध्यम मी गोव्याचा मुख्यमंत्री नाही, मंत्री नाही, सरकारचा प्रतिनिधी नाही. निवडून येणारे मुख्यमंत्री या बाबतीत तुमच्यासारख्यांचं मार्गदर्शन घेऊन आणि सगळ्यांचे सहकार्य योग्य मार्ग काढतील. सुदीन ढवळीकारा कडेन उलोवचेशें दिसतालें, पूण तो उलोवंकच तयार ना. गडे इलेक्शना उपरांत अलायन्स करपाचो तांचो विचार आसूय म्हणून गडकरी उलोवन गेलो. मग नोटिफिकेशन निघाल्यानंतर मला असं वाटलं की बहुत चर्चा होईल, पण कदाचित ती चर्चा त्यांच्याकडनं झाली नाही. मी प्रयत्न केला, कदाचित त्यांना असं वाटलं असेल की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि त्यांची मुख्यमंत्री पदाची अपेक्षा बहुतेक मी पूर्ण करू शकत नाही, मग कदाचित त्यांनी संपर्क केला नसेल किंवा त्यांना असे असेल की गोव्यामध्ये जर पुन्हा स्थिर सरकार नाही आलं, आम्ही 2-4 कमी पडले तर त्यांना अपॉर्च्युनिटी आहे कदाचित, म्हणून त्या अपॉर्च्युनिटी करता कदाचित त्यांनी आमच्याशी बोलले नसेल. You are keeping that option open post-election alliance with MGP? Sir, politics is a game of contradiction, compulsion and limitation. Anything can happen in cricket and politics. इसका मतलब यहाँ ऐसा होगा ऐसा नहीं. जैसे आगे पहले तो हमको कॉन्फिडेंट है कि हम हमारे ताकत पर पिछले बार जितनी जगह मिली उससे ज़्यादा मिलेंगे. आई एम कॉन्फिडेंट. काँग्रेसीचे जे आमदार बीजेपीत आयल्यात तांकां खंय बीजेपीची आयडियोलॉजी मान्य म्हणून तांकां घेतल्यात. लीडर को इम्पोर्ट नहीं करते. कॉन्स्टिट्यूंसी में अगर कोई कांग्रेस का व्यक्ति भारतीय जनता पार्टी के विचारों से प्रभावित होता है और उसका कांग्रेस के ऊपर का विश्वास उठ जाता है, तो ऐसे व्यक्ति को हम बोलते आइए हमारे साथ मिलकर काम करेंगे. प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर महेश खाडी आनी तुलसीदास च्यारी. घेऊ एक ब्रेक.